या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। शिवसेनेच्या धर्तीवर राष्ट्रवादीतही फूट पडणार का या प्रश्नावर अनेक राजकीय अंदाज बांधले जातात। अजित पवार यांनी पुण्यातील नियोजित कार्यक्रम रद्द केल्यानं या चर्चांना उधाण आलंय। नितेश राणेंनी देवगडात महाविकास आघाडीला धक्का दिलाय। उपनगराध्यक्ष मिताली सावंत यांनी भाजपात प्रवेश करण्याची इच्छा व्यक्त केली आहे। राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत असल्याचं पत्र त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलंय। राष्ट्रवादीच्या नगरसेविका मिताली सावंत यांनी ठाकरे सेनेचा पाठिंबा काढून घेतलाय। मात्र देवगड नगरपंचायतीवर सत्ता शिवसेनेचीच राहणार असल्याची प्रतिक्रिया अतुल रावराणे यांनी दिली आहे। जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं वर्षभरापासून जिल्ह्यात प्रतिदिन 1 लाख लिटर दूध संकलनाचा संकल्प केलाय। त्यासाठी येणाऱ्या समस्या जाणून घेण्यासाठी त्यांनी मसूर येथील शेतकऱ्यांच्या गोठ्यावर जाऊन भेटी घेतल्या। नितेश राणेंनी आपल्या मतदारसंघात स्टंटबाजी करण्यापलीकडे काहीच केलं नाहीये। मंत्रिपद मिळवण्यासाठी ठाकरे कुटुंबियांवर ते टीका करतायत असा घणाघात अतुल रावराणेंनी केलाय। कणकवली शहरात पटवर्धन चौकात फ्लायओव्हर ब्रिज खाली दुकान लावण्यावरून झालेल्या वादातून व्यावसायिकांचे 2 गट एकमेकांना भिडले। यात एका महिलेला देखील मारहाण झाली आहे। केर इथं वस्तीत घुसलेल्या हत्तींना पिटाळण्यासाठी ग्रामस्थांसोबत गेलेले ठाकरे गटाचे नेते प्रेमानंद देसाई यांच्यावरच हत्तींनी हल्ला चढवला। यात ते गंभीर जखमी झाले। आंबोली घाटात ट्रक कोसळला असून 100 फूट खोल दरीत ट्रक कोसळल्याने चालकाचा मृत्यू झालाय। पुंडलिक आसगावकर असं चालकाचं नाव आहे। कणकवली पटवर्धन चौकातील उड्डाण पुलाखालील भाजी विक्रेत्यांना केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी जागा उपलब्ध करून दिलेल्या आश्वासनाचं काय झालं असा प्रश्न सुशांत नाईक यांनी आजच्या राड्यावरून केलाय। हरकुळ बुद्रुकमध्ये हिंदू मुस्लिम एकतेचं दर्शन घडलं। मुस्लिम बांधवांनी आयोजित केलेल्या इफ्तार पार्टीत सतीश सावंतांनी हजेरी लावली। त्यांच्यासह शिवसेनेचे नेते मंडळी उपस्थित। झोळंबे गावची स्मार्ट ग्राम RR पाटील सुंदर गाव या योजनेअंतर्गत तालुक्यातून निवड झाली आहे। या योजनेअंतर्गत जिल्ह्यात प्रथम क्रमांक प्राप्त करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं माजी सरपंच राजेश गवस यांनी सांगितलंय। आगामी निवडणुकांमध्ये भाजपला सिंधुदुर्गातून हद्दपार करण्यासाठी जिल्ह्यातील महाविकास आघाडीची वज्रमूठ भक्कम केली जाईल असा विश्वास काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख यांनी व्यक्त केला। मडुरा परबवाड इथं गव्याच्या कळपानं मिरची पिकाचं अतोनात नुकसान केलंय। ज्ञानेश परब, गुरुनाथ परब आणि प्रकाश मणेरकर यांच्या मिरची पिकाची नासधूस केली आहे। यात 2 लाखांचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे। सावंतवाडीतील जागतिक कीर्तीचे चित्रकार आनंद ठोंबरे यांनी स्वामी विवेकानंदांचं काढलेलं 9x6 फुटाचं तैलचित्र चेन्नईच्या राजभवनात लावण्यात आले। या निमित्तानं त्यांचा चेन्नईचे राज्यपाल RN रवी यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला। लांजा नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्ष पूर्वा मुळे यांनी पदावरून हटवण्यासाठी शिंदे गटाकडून अविश्वास ठराव दाखल करण्यात आलाय। पूर्वा मुळे या शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या उपनगराध्यक्ष आहेत। त्यामुळे राजन साळवींना हा मोठा धक्का मानला जातो। महाराष्ट्र भूषण पुरस्कार सोहळ्यानंतर अनेकांना उष्माघाताचा त्रास झाला। यामध्ये 11 जणांचा मृत्यू झालाय। तब्बल 600 जणांना उष्माघाताचा त्रास झाल्याचं समोर। 13 सदस्यांच्या निधनानं आप्पासाहेब धर्माधिकारी व्यथित झालेत। माझ्या कुटुंबातीलच सदस्यांवर कोसळलेली ही आपत्ती असल्याचं म्हणत या घटनेनं मी व्यथित झाल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे। हा संपूर्ण महिना पक्षप्रवेशाचा आहे। सर्व बूथवर आमचा प्रवास सुरू आहे असं सांगत भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सूचक विधान केलंय। संजय राऊत यांनी शिवसेनेचं नाव आणि धनुष्यबाण चिन्ह मिळवण्यासाठी 2000 कोटी रुपये खर्च केल्याचा दावा केला होता। दिवाणी मानहानीचा खटला दाखल करण्यात येताच खोटे गुन्हे दाखल करून आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं ते म्हणाले। मुंबई महापालिकेच्या प्रभागांची संख्या 236 वरून पुन्हा 227 करण्याच्या शिंदे सरकारच्या निर्णयाविरोधातील दोन्ही रिट याचिका मुंबई हायकोर्टानं सोमवारी फेटाळून लावल्यानं महापालिका निवडणुकीची अनिश्चितता कायम राहिली आहे। आरे कॉलनीत मेट्रो कारशेड बांधण्यासाठी परवानगीपेक्षा जास्त झाडे तोडण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी सुप्रीम कोर्टानं MMRCA ला 10 लाखांचा दंड ठोठावलाय। खंडपीठानं प्रकल्पाचे काम लक्षात घेऊन 177 झाडे तोडण्याची परवानगी दिली आहे। अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या निवडणुकीत प्रशांत दामले विजयी ठरलेत। मुंबई मध्यवर्ती शाखेतील 10 जागांपैकी 8 जागांवर प्रशांत दामलेंच्या रंगकर्मी नाटक समूहाच्या उमेदवारांचा विजय मिळवलाय। भाजप नेते आणि कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री जगदीश शेट्टर यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय। या निर्णयामुळे काँग्रेसला मोठा फायदा होण्याची शक्यता आहे। केंद्र सरकारनं समलिंगी विवाहाविरोधात सर्वोच्च न्यायालयात नवा अर्ज केलाय।
या अर्जात केंद्र सरकारनं समलिंगी विवाहाला कायदेशीर ठरवणाऱ्या याचिकांवर सर्वोच्च न्यायालयाच्या विचारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय. दुबईतील एका इमारतीला लागलेल्या भीषण आगीत 4 भारतीयांसह 16 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या आगीत 9 जण गंभीर जखमी झाले. या बातमीपत्राचे प्रायोजक होते विल्बर्ट प्रॉपर्टीज. घर प्रत्येकाचं, नातं विश्वासाचं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.